संजेरी मसाला सेंटर। कसं आहे दादा मसाला तुमच्याकडे? ओ काकी हाय करा, हाय हाय। व्हिडिओ बनवायला घेतली का लगे मधील जिथे ते लवकर तुझं लगन नाही ते लवकर हजारला 5 किलो आगरी मसाला कशा आहेत काकी? कशा आहेत? नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉग मध्ये मनापासून स्वागत करते। तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते। तर मंडळी, लकीला आता बाहेर बांधून ठेवलंय, दिसतंय का तुम्हाला? चल खेळू दे त्याला, सोनं पण बाहेर खेळतोय। आणि आता घेते जेवण बनवून। आता तुम्ही सांगाल की व्हिडिओचा इंट्रो दिला आणि डायरेक्ट जेवण बनवायलाच घेते काय? तर हो, आता दुपारचे काहीतरी 12 वाजलेत आणि मी दुपारी आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे छान मस्त अशी। आता काय करते, जेवण बनवते पटपट आणि मग संध्याकाळी ना आम्हाला ठाण्याला जायचं आहे मसाला घ्यायला, तर तुमच्यासोबत मी ते शेअर करणारच आहे। तर सगळ्यांनी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा। आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ठाण्याचं मसाला मार्केट दाखवणार आहे, किंवा मसाला आमचा अगरी मसाला कोणत्या भावात मिळतो, किंवा तो कसा घ्यायचा असतो, कोणकोणत्या मिरच्या घ्यायच्या असतात, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे। आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे कोणकोणत्या प्रकारचे मसाले भेटतात ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत। तर आता मी डायरेक्ट तुम्हाला ठाण्याला जातानाच भेटेन। तर आता लगेच नाही जायचं, आता मी आधी काय करते जेवण बनवते, जेवतो आहे आणि मग आम्ही दोघे पण जाणार आहोत, हे पण माझ्यासोबत येणार आहेत। तर व्हिडिओमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा, ओके? चलो, ती करायला गेली मी त्याच्याजवळ, सोनवीला आता मार खाऊन जातोस, ती करायला गेली त्याच्याजवळ। लक्की आवडा चॅप्टर आहे ना, लक्की आधी जवळ घेते त्याला, असा म्हणजे एकदम गरीबासारखा राहते ना, मग एकदा चावा मारते त्याला। तिकडे बघा, तिकडे बघा। ए किशिगे, किशिगे सोडू पप्पी गे, लकीले पप्पी गे, पप्पी घेऊन चाल। अरे ऊन पण जाम पडायला लागलं आता लगेच, सकाळी खूप जास्त थंडी लागते आणि दुपारच्या नंतर असं भयंकर ऊन पडतोय ना, बापरे बाप। तर आता चपाती बिपाते माझ्या मस्त झाल्या आहे, आता तिथले मावरात आलेला कालने जन्मेच्या मा काल आम्ही अशिंदेव गेलो ना मावरा पकडायला, तिकडच्या तो मावरा आणलेला, आज घेतले तलाला। चलो आज मावरा खाण, बऱ्याच दिवसात म्हणजे माझ्या 2-3 दिवस काहीतरी उपास होते वाटते। भोंगे मासे, भोंगे मासे आता ठेवले इकडे मावरा तलत, पायपुसणं धुवलं आणि ते पायपुसणं लगेच सुकट टाकते, मग जेवू आणि मग लगेच राहणार जायला। चलो दुध्या, त्या दिवशी तुम्हाला दाखवलेलं मी दुध्या क या त्यात दुध्या नाही हो, आपण त्या टांगून ठेवतो त्या दरवाजान कधीला बोलदान, कोला कोला वाटते मला तो, दुध्या असं कसा ग कोलाच तो आपला, तो खराब झाला होता बा दरवाजान टंगलेला, मग तिकडे फेकलेला नाही का बिया त्याच्या, तोच आम्हाला किती दिवस वाटलेला दुध्या कोला ना, मग हो कोला मा मटन मध्ये टाकलं जाम बरे लागते बकऱ्याच्या खावाला, टाकू आपण भाजी नाही मटनामध्ये टाकू, मटनामध्ये चिकन मध्ये नाही, बकऱ्याने मटन टंगलं असते चिकन मध्ये, तवरा एकच होतो तिकडे पण आल्या ना, काय गेला काय तो बोलतो तिकडे पण, देवा देवा मला वाटलं दुध्या का, बरं दुध्याचं मस्त भाजी घरी, दुध्या नाही कोला हा तो, आमच्या दरवाजाला टंगलेला ना आम्ही तिथेच्या दरवाजाच्या बाहेर कोला, तर तो खराब झाला, तर मग तो इकडे आम्ही फेकून दिलेला, मग तोच त्याच मस्त झाली, त्याच आवरा भाजी पण आम्ही अंगण्यान लावता होतो, त्याला एकेला काही भाजत नाही, ते इथं बघ लावारीस लावारीस वारतान बघा इथे किती मोठा झालाय आता, तुम्हाला आत्मा दाखवू का कुठे गेला रे, हो बाबा बाबा वजन कवरा राहतो तो, तो कोलाच तो डांगर या नाही दुध्या नाही, बरं चालेल आतमधी तो कोण जाणार, तोरून फेकतील नुसताच, एक बाबा बाबा चला शंकटाव जाम फुलावले आहे ना, असं वाटते फुला कुरूंच्या भाजी करून खावी, खुराची करू ना भाजीसाठी,
ए बाबू चल चलो बाबूजी चलो दोनच पोर आण तुझी दुसरी कुठं आण काय रा अरे दोनच आहेत बघ जा नेला वाटते कुत्र्या वित्र्यांनी दोनच दिसतात ती बघ तर चला मंडळी आता आम्ही निघालोय ठाण्याला जायला बरोबर 3:05 झालेली आहे संध्याकाळी जाणार होतो आम्ही ए चुया आतमध्ये घे संध्याकाळी जाणार होतो पण संध्याकाळी खूप जास्त ट्रॅफिक होते आणि संध्याकाळी जरा मला अजून दुसरं काम आहे त्याच्यामुळे तर आता जेवलो आहे आणि लगेच निघालोय ए घे रे याला आतमध्ये आमच्या पाठी रस्त्यापर्यंत तो गॅस चालू आहे तिकडे मॅगी ठेवली तुला करपेल चला पण निघालत मसाला असा किती किलो आणा जा दोघा पण झालो एकाच क्विंटल नाही आणा जा ना तर आता आम्ही ठाण्याला पोहोचलोय आणि हे पुढे येते थांबा जरा आम्ही दोघं तरी ठाण्याला आलो मसाला घ्यायला चलो आता डायरेक्ट मसाला मार्केटमध्ये जाऊया आता दुसरं काय आम्हाला घ्यायचं नाही आहे ठाण्यावरून फक्त थोडस शेंगा घ्यायचे कारण की उद्या पोपटी पडवायची आहे रविवारी त्याच्यामुळे थोड्याशा शेंगा घ्यायचे आणि मसाला मिरच्या घेतो आणि मग जातो मसाल्याच्या तुमच्यासोबत मी शेअर करेनच की मार्केटमध्ये काय रेट आहे मसाल्याचं तो ओके चल मार्केटमध्ये आलो आहे आपल्याला शेंगा घ्यायचे आहेत ना त्याच्यासाठी मंडे हिंदी दाखवा जायचं मी इथं बारीक बारीक मस्त काय करू घेऊ अर्धा अर्धा किलो सगळा मग कशा आहेत काकी कशा आहेत 15 रुपये घ्या आता आज उद्या उपवास नाही ना म्हणून उद्या मटण खायचा दिवस आहे मटण पण चांगलं लागतं माहिती आहे जेव का हे आधीच नको बोलतात शेंगा बिंगा घेऊन झालेले आहेत तर उद्या ना आपल्याला पोपटी बनवायची त्याच्यासाठी शेंगा बिंगा घेतल्या तर आता मडका बघायचा आहे पण मडका कालदार वरून घेऊ ठाण्यावरून घेऊन जायला काय नाही कुठला भेटला तर मडक्याचे पैसे फुकट जातील नाही ग मडका बरा कलरच्या घेऊ आंशा घेता नाही फुटला भेटला हो ना ओझा सोडा तर फुटला तर करायला द्यायचा म्हणून चल आता डायरेक्ट मसाला बाजारमध्ये जाऊयात आपण ओके चल ठाण्याचा बाजार अजून भरलेला नाही आहे संध्याकाळच्या वेळेला अजून खूप जास्त भरेल मसाला मार्केट चालू झालेला आहे मसाला मार्केट चलो ते संजरी मसाला सेंटर बघू चला कसा आहे दादा मसाला तुमच्याकडे पाच कितीला मिरची कोणती येणार अच्छा मिरची जुनी तर नाहीये ना नवीन आहे ना बघा इकडे कितीतरी ताई लोक मस मिरच्या मोडायचं काम करतायत बघा ओ काकी हाय करा हाय हाय मस्त तुम्हाला काय ठसका बिस्का लागते का नाही मार्केट मध्ये एंट्री केल्याबरोबर नाकाला शिंका चालू झाल्या लगेच किती फास्ट मोडतात बघा ना मिरच्या बाबा तुम्हाला पण घेतला कुठल्या आहेत तुम्ही ठाण्याचेच का अच्छा कळव्याचे आहेत का कवऱ्या बायका म्हणलं ना तुम्ही कामाला हजारला 5 किलो आगरी मसाला 10 तारखे आम्हाला सांगितलं 30 तारखेला अजून 10 दिवस वाढवले की काय अच्छा 10 तारखेपर्यंत आणि कोणकोणत्या प्रकारचा मसाला भेटतो
आपल्याकडे सर्व प्रकारचा मसाला भेटतो, मालवणी मसाला, आगरी मसाला, कोली मसाला, घाटी मसाला. अच्छा, सकाळी किती वाजता ओपन होतं? सकाळी 9 वाजता, संध्याकाळी 9 वाजता पण. अच्छा, सकाळी 9 ते संध्याकाळी 9. चला, धन्यवाद. आणि आपल्या इथे मसाला रेडी आहे, 5 किलो मसाला बघा. आता ठाण्यावरून तर जाऊन आलो आहे आम्ही, आणि जेवण वगैरे बनवलंय. जेवण बनवलंय म्हणजे दुपारचं आम्हाला मच्छी होती फ्राय केलेली, आणि दुपारची भाजी पण आहे. तर आता फक्त कांद्याची भजी काढायला घेतली आणि थोडंसं गरम गरम भात बनवले. दुपारच्या चपात्या आहेत थोड्याशा, पण पुरणार नाही म्हणून भात बनवला. तू काय भात घ्यायला रे किचन वरती? काय इकडे बघा ना, इकडे बघा, याचा पुढच काम असते का बाबा? चल आता ठाण्यावरून येताना मसाला घेऊन आलो आहे मी, आणि उद्या पोपटी बनवायची आहे ना, तर पोपटी बनवण्यासाठी शेंगा वगैरे सगळं घेऊन आलो आहे. तर आता जराशा हरभरे भुजते मस्त. आता हरभऱ्याचा सीजन आहे ना, हरभरे भुजते मस्त. चुलीवरती भाजायला पाहिजे होते, पण आता चूल पण पेटवणार एवढ्या रात्री, 10 वाजायला आलेत. जेवलो नाही अजून आम्ही, आता जेवणार. आणि मग मस्त हरभरे ए म्हणू वडापाव का तुझा? अरे द्यावा, मीठ तर काहीच नाही, औषध मीठ बोल का? हरभरा होतं घ्यायच्या मिठान, मीठ पण कपले औषध घेतल्या ना. हरभरा भुजायला ना मीठ औस होता, जाऊन चला आता कसं करायचं त्याला. आता रातच्या कोणी मीठ पण देणार मी दुकानवाला. तू का बोंगा बी का झाला ग? हा का येणार झाला ग तू? त्याला असं वाटते माझ्या हातामध्ये किती खाऊ. चल बाय बाय, मी चाललो चाललो बापू. हा हा, मसाला ना या वर्षी थोडासा मला स्वस्त पडला. 1000 रुपयाचा 5 किलो मसाला आहे. 6 किलो होता, पण मी 5 किलो घेतला. तर बघूयात आता कसा मसाला होतो आहे ते, जेव्हा होईल तेव्हा समजेल कसं आहे ते. आणि जाते हे बघू, पावती बघू दुकानाची जरा द्या. दुकानाचं का नाव होता? पावती द्या जरा पावती. त्या एका दुकानामध्ये ऑफर चालू आहे, भरपूर गर्दी होती तिथे, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती त्याच दुकानामध्ये. आणि त्यांनी मी त्यांना विचारलं किती तारखेपर्यंत ऑफर आहे तुमची, तर ते बोलले 10 तारखेपर्यंत आहे. मलासुद्धा आमच्या एका ताईने सांगितलेलं की 30 तारखेपर्यंत ऑफर आहे, तू जाऊन घेऊ नये, म्हणून मी घाई केली आणि आजच गेली. 30 तारखेची वाटच नाही बघितली. कोणला मला नको वडापाव, मी खाल्ला कधीच. हा संजिरी, संजिरी मसाला सेंटर. हे बघा मला चिठ्ठी दाखवते, तुम्हाला उलटा दिसत असेल, पण दुकानाचं नाव आहे संजिरी मसाला सेंटर. तर खूप मोठं दुकान आहे तिथे, आणि तुम्ही तर पाहिलंच व्हिडिओमध्ये कितीतरी महिला तिथे मिरचीमुळेचं काम करत होत्या. काहीतरी 20-15 जास्तच होत्या महिला, म्हणजे विचार करा त्यांचं किती सेल होत असेल दिवसभरामध्ये. तर जर कोणाला घ्यायचं असेल मसाला तर तुम्ही तिथे जाऊ शकता, कारण की आता मसाल्याचा भाव थोडासा कमी आहे, कदाचित भाव वाढू शकतो थोड्या दिवसांमध्ये म्हणून. तर त्यांनी 10 तारीख सांगितली आहे की 10 तारखेपर्यंत आम्ही ऑफर ठेवलेली आहे. तर मी पण जाऊन 1000 रुपयाचा आणला आहे मसाला. तर मी 6 किलो येतो आहे, पण ते बोलले 1000 रुपयामध्ये 6 किलो देत आहेत ते दुकानदार. पण ते बोलले की ताई 6 किलो देतो आहे, पण त्याच्यामध्ये मग थोडासा बी जास्त येतो आणि दणे जास्त येतात. मग तुम्ही 5 किलो घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला छान सामान भेटेल. तर मग मी 5 किलो घेतला, आणि जेवढ्या पण तिथे बायका होत्या ना त्यावेळेला मी जेव्हा गेलेली, त्या सगळ्यांनी 5 किलोच घेतला, 6 किलोच्याऐवजी 5 किलोच घेतले. तर जर कोणाला मसाला घ्यायचा असेल तर तुम्ही जाऊ शकता, तिथे सर्व प्रकारचा मसाला वगैरे भेटतो. ओके, चलो आता बाबा माझे तिकडे चण हरभरा करापतील. येवा का रे तंताजी? हा जस्ट मेवर ए चिठ्ठी बरोबर
मसाला कसा ओले देताना सांगायला लागेल, खराब झाला तर मसाला जेवून जाऊ परत, पण नाही होणार जाम लोका मी नेले मसाला दिले. आता जेव्हा ओल तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. या हरभरा बिरभरा ना चुलीवर चांगला बुजाला, गॅस तर गॅस पण खपवेल टाइम पडेल जाऊ. तिथं चालू आहे मस्त बेसनचं पोलं, बेसनची भजी, कांदा भजी, कांदा भजी नाही कांद्याचं पोलं. जाय मी जातो तयार आहे इथे माझ्या मगारी गई कायचा त्याला कर्म नाही की याला मोबाईल साठी थांबले ग. हा व्हिडिओ बनवायला घेतली का मधी नाही घेते, दे लवकर तुझं जर लागण नाही दे लवकर. जय बोंगी. तुम्ही पण हरभरा खायला लगे, तुला सगळंच कसं आवडते बाबू, सगळं तुला आवडते पिलू. सेल्फी काढायला घेते बघ, सेल्फी काढायला घेतली तुझी तिकडे बघ दादाच्याकडे, बघ दादाच्याकडे बघ खायला का मला एवढा हुशार आहे. हे कसं जेवायला हे तुम्ही आरवर का असली जेवायचं मी रातच खायचं सकाळी.